So good morning guys. In the previous video we have discussed the trends in the periodic properties, some important trends like ionization energy, electron gain enthalpy, electronegativity, atomic radii, van der Waals radii, such concepts we have seen. There is one question. Generally we solve all numericals related to these periodic properties in the next separate video, but there is one electron gain enthalpy concept in the case of fluorine. Fluorine has less electron gain enthalpy than chlorine. This is also very important question. बाबांनो, फ्लोरीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे, त्यानं उलट इलेक्ट्रॉन घेतले पाहिजेत आणि आपलं इलेक्ट्रॉन ऍड होऊन एनर्जी काय टाकली पाहिजे, बाहेर टाकली पाहिजे. ऍक्च्युली इट शुड रिलीज लार्ज अमाऊंट ऑफ एनर्जी बाय ऍक्सेप्टिंग इलेक्ट्रॉन. त्यानं इलेक्ट्रॉन घेतले पाहिजेत कारण त्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे. पण तरी सुद्धा ह्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असून सुद्धा क्लोरीनची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी फ्लोरीन पेक्षा जास्त आहे. त्याचं परत कारण मी सांगायला तुम्हाला, त्याचं कारण आहे स्मॉल साईज. आणि तुम्हाला माहिती आहे, इफ देर इज स्मॉल साईज देर इज रिपल्शन ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द ऑर्बिटल्स. अँड फ्लोरीन मध्ये 2p ऑर्बिटल आहे. 2s 2p ऑर्बिटल मधले इलेक्ट्रॉन काय करायले, दे आर रिपेलिंग इच अदर. अँड देअर फोर दॅट फ्लोरीन ऑल्दो इट इज हॅव्हिंग डिझायर, त्याला इच्छा आहे आपण घ्यावे, but because of the inter-electronic repulsion, because of the small size, there is repulsion and there is very laziness in accepting electron. आणि फ्लोरीन थोडासा आळस दाखवायला तो इलेक्ट्रॉन घेण्यासाठी. कोणापेक्षा? क्लोरीन पेक्षा. इन द क्लोरीन द साईज इज बिगर, आणि त्याच्यामुळे त्यांच्यातल्या इलेक्ट्रॉनला क्वॅरलिंग करण्यासाठी, रिपल्शनसाठी थोडीशी जागा आहे. अँड देअर फोर क्लोरीन हॅज मच डिझायर्ड टू ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन. क्लोरीनला जरा इलेक्ट्रॉन घेण्यासाठी डिझायर जास्त आहे आणि म्हणून तो एनर्जी सुद्धा बाहेर जास्त टाकायला. आणि बाहेर पडलेली ही एनर्जी कशी असते, निगेटिव्ह असते. फक्त 18th ग्रुपमध्ये ती पॉझिटिव्ह आहे. त्याचं कारणही काल मी सांगितलं. सो रिमेंबर गाईज दॅट कन्सेप्ट. Now in this video we shall discuss the density. Remember guys, the density is nothing but mass divided by volume. What is the formula of density? Density is nothing but mass divided by volume. More is the mass, less is the volume, more is the density. जेवढी वरची न्यूमरेटर बिगर, डिनॉमिनेटर स्मॉलर, तेवढी ही व्हॅल्यू जास्त असते. नाउ इन द डेन्सिटी, जनरली डेन्सिटी इन्क्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम. हे लक्षात ठेवा. डेन्सिटी काय व्हायले, इन्क्रीज व्हायले. इन द 17th ऑल्सो टॉप टू बॉटम मीन्स फ्रॉम ऑक्सिजन टू पोलोनियम, फ्लोरीन टू ॲस्टटाईन, हेलियम टू रेडॉन, सगळ्यांमध्ये डेन्सिटी टॉप टू बॉटम काय व्हायले, इन्क्रीज इन्क्रीज इन्क्रीज. काय कारण असतं नेमकं डेन्सिटी मध्ये, लक्षात घ्या. फ्रॉम टॉप टू बॉटम मास इज इन्क्रीजिंग, मास इज इन्क्रीजिंग. टॉप टू बॉटम व्हॉल्यूम इज ऑल्सो इन्क्रीजिंग. But top to bottom mass increase, volume increase, size is also increasing. Size increase व्हायला, लक्षात घ्या बघा आता. But mass is increasing at higher rate. लक्षात घ्या. If we just mass जरी नाही घेतलं, समजा आपण हे इलेक्ट्रॉनच आहेत किंवा here it is 18, here it is 60. किती वाढले, जवळपास दुप्पट. मीन्स देर इज 100% राईज. इलेक्ट्रॉनच्याच बाबतीत बघा नुसतं, मास तर आणखी पुढचाच. 16 दुनी 32, जवळपास 105%. याच्यात बघा परत जवळपास 90% राईज. वरच्यापेक्षा खालच्याचं वजन, खालच्यापेक्षा त्याच्या खालच्याचं वजन. मास काय व्हायले, किती टक्क्यानं वाढायले, जवळपास 100%. आणि तेच जर तुम्ही व्हॉल्यूम बघितलात, व्हॉल्यूम जर बघितलात, इट इज हॅव्हिंग 66 पिकोमीटर, it is having 117 picometer, it is having 127 picometer, it is having 137 picometer. Means see there is only, just here is only the 100% rise, baki there is only 5% rise, here it is 10% rise. बघा मास तुम्ही बघायला जवळपास इट इज इन्क्रीजिंग बाय द रेंज ऑफ 100%. वरच्यापेक्षा खालच्याचं मास जवळपास दुप्पट जास्त आहे. ह्याचं त्याच्यापेक्षा दुप्पट आहे, ह्याचं त्याच्यापेक्षा दुप्पट आहे, ह्याचं त्याच्यापेक्षा. पण तुम्ही जर साईज जर बघितला, व्हॉल्यूम म्हणजे साईज, त्याची साईज जर बघत गेलात तर त्याच्यात जास्त काही इन्क्रीज नाही. किती टक्के, 5%, 10%. म्हणजे व्हॉल्यूम इज ऑल्सो इन्क्रीजिंग, मास इज ऑल्सो इन्क्रीजिंग, बट मास इज गेटिंग इन्क्रीज्ड बाय लार्ज व्हॅल्यू. मास मात्र जरा जास्त वाढायले टॉप टू बॉटम, व्हॉल्यूम कमी वाढायले. मग सांगा, मग व्हॉल्यूम कमी,
मास जास्त, कॉम्पॅक्टनेस काय झाला रे जास्त. मोर इज द कॉम्पॅक्टनेस. कॉम्पॅक्टनेस वाढायलाय, मास वाढायले पण व्हॉल्यूम तेवढीच राहिली आणि मधलं वजन वाढायले. मधलं मीन्स रूम इज ऑफ सेम साईज, रूम तीच राहिली आणि त्याच्यामधील माणसांची संख्या काय व्हायली वाढायली, म्हणजे मास वाढायले, त्या रूमचं वजन वाढायले बिकॉज ऑफ द इन्क्रीजिंग नंबर ऑफ पीपल्स अँड देअर फोर कॉम्पॅक्टनेस इज इन्क्रीजिंग. अँड कॉम्पॅक्टनेस वाढली, डेन्सिटी काय होत असते वाढत असते. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ डेन्सिटी फ्रॉम ऑक्सिजन टू पोलोनियम, फ्लोरीन टू एस्टॅटाइन अँड फ्रॉम हेलियम टू रेडॉन. सेम इज फॉर all these groups. Next, melting point, boiling point. Melting point, boiling point also increases from top to bottom. परत सांगायला मेल्टिंग पॉइंट बॉइलिंग पॉइंट साठी काय गरजेचं आहे, इफ द टॉप टू बॉटम द साईज इज इन्क्रीजिंग, साईज वाढायली, साईज वाढत गेली, मास वाढत चालले. सी, मास वाढत चालले, साईज वाढली, मास वाढले. मोर इज द साईज, मोर इज द वॉन्डरवॉल फोर्स. Which force? Van der Waals force. Means attraction between two molecule is more as the size is increasing. जशी जशी टॉप टू बॉटम साईज वाढत चालली तसं त्यांच्यातलं वॉन्डरवॉल फोर्स काय होत चाललाय वाढ. कारण वॉन्डरवॉल फोर्स साठी काय गरजेचे आहे, साईज जास्त गरजेची आहे. आणि साईज टॉप टू बॉटम वाढायली, मग मोर वॉन्डरवॉल फोर्स वाढायलाय, त्याच्यामुळे त्यांना बॉईल करणं, मेल्ट करणं काय चाललंय अवघड चाललंय. आणि म्हणून मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट सुद्धा टॉप टू बॉटम काय होत चाललंय वाढत. ह्याच्यातही तसंच, याच्यातही तसंच, याच्यातही तसं. सेम कन्सेप्ट, साईज वाढत चालली, साईज वाढली की वॉन्डरवॉल फोर्सला अट्रॅक्ट करण्यासाठी काय मिळतो, स्कोप मिळतो. देर इज मोर अट्रॅक्शन ऑफ द atoms in the 15th, आपलं 16th, 17th and 18th group elements and more. Therefore melting point and boiling points also increases from top to bottom. म्हणजे ऑक्सिजन पेक्षा सल्फर, सल्फर पेक्षा सेलेनियमचा बॉइलिंग पॉइंट जास्त, त्याच्यापेक्षा त्याचा, त्याच्यापेक्षा त्याचा. सो दिस इज द concept. So remember guys. Next one is metallic character. This is the only concept for this 16th group. Ka metallic character? See, this is oxygen. Oxygen is non-metal. Sulfur is also non-metal. Selenium, some books classify it as non-metal, some classify it as metalloid. काही जण ह्याला मी मेटॅलॉइडची तुम्हाला दिलेली आहे, बशी घे अशोक. तर ती जी सिरीज दिलेली आहे दॅट इज द ॲव्हरेज सिरीज. काही बुक्समध्ये त्याच्यात त्या दिलेल्या सिरीज मधल्या बऱ्याच एलिमेंटला त्यांनी मेटॅलॉइड म्हणलेलं नाही, पण मी तुम्हाला ते लक्षात ठेवायला सांगितले. 50% बुक्स त्याला मान्यता देतात की दे आर मेटल्स अकॉर्डिंग टू दॅट सिरीज, बशी घे अशोकवाली सिरीज. तर लक्षात घ्या, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, काही बुक्स ऑक्सिजन, सल्फर तर नो डाऊट नॉन मेटल आहे. सेलेनियम बाबतीतच थोडासा डाऊट आहे, देर इज नॉट व्हेरी क्लॅरिटी अबाउट द रोल ऑफ सेलेनियम. टेल्युरियम नो डाऊट इट इज मेटॅलॉइड. हा टेल्युरियम मात्र काय आहे, मेटॅलॉइड आहे. टी वाला आपला बशी घ्या अशोक टी वाला, तर तो टी वाला. पोलोनियम सम क्लासिफाईड अगेन ॲज मेटॅलॉइड, सम क्लासिफाईड ॲज अ मेटल. पण इथं आपण ठीक आहे आत्ताच्या पुरतं तरी काय घेऊयात, पोलोनियम मेटल. मग मला सांगा, नॉन मेटल, नॉन मेटल, मेटॅलॉइड, मेटॅलॉइड, मेटल, नॉन मेटल, नॉन मेटल, मेटॅलॉइड, मेटॅलॉइड, मेटल. मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीजेस. मेटॅलिक कॅरेक्टर मीन्स टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन, टेंडन्सी टू लूज इलेक्ट्रॉन. मग टेंडन्सी टू लूज, जेवढी साईज जास्त, बघा जेवढी साईज जास्त तेवढं न्यूक्लियसचं इलेक्ट्रॉनवरचं अट्रॅक्शन कमी. मग टॉप टू बॉटम साईज वाढत चालली, साईज वाढत चालली, याचा अर्थ अट्रॅक्शन काय होत चालले, कमी होत चालले. अट्रॅक्शन कमी होत चाललंय याचा अर्थ देर इज ईज ऑफ लुझिंग इलेक्ट्रॉन. खालच्यामध्ये इलेक्ट्रॉन लवकर दिले जाऊ शकतात. मग जेवढे इलेक्ट्रॉन लवकर दिले जाऊ शकतात तेवढं मेटॅलिक कॅरेक्टर जास्त. कारण आपण मेटलची व्याख्या करतो, मेटल्स आर इलेक्ट्रॉन डोनार्स, दे आर इलेक्ट्रो पॉझिटिव्ह. इलेक्ट्रॉन देऊन स्वतःवर पॉझिटिव्ह चार्ज घेतात आणि म्हणून टॉप टू बॉटम साईज वाढत चालली. साईज वाढत चालल्यामुळे अट्रॅक्शन पॉवर कमी होत चालली आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन न्यूक्लियस पासून दूर जात चाललेत, म्हणजे इलेक्ट्रॉन लुझिंगची ॲबिलिटी वाढत चालली आणि म्हणून मेटॅलिक कॅरेक्टर टॉप टू बॉटम वाढत चालले. पण इन द केस ऑफ 17th ग्रुप, दीज आर नॉट मेटल्स, दीज आर नॉन मेटल्स. आणि नॉन मेटलमध्ये आपल्याला मेटॅलिक कॅरेक्टरच्या ऐवजी बेटर राहील कोणतं, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. नॉन मेटॅलिक कॅरेक्टर मात्र टॉप टू बॉटम काय व्हायले, डिक्रीज व्हायले. मेटॅलिक कॅरेक्टर टॉप टू बॉटम इन्क्रीज व्हायले. पण 17व्यात कोणतं कॅरेक्टर बघावं लागेल, नॉन मेटल. कारण ऑल दीज आर नॉन मेटल्स. कारण फ्लोरीन हॅज मोर टेंडन्सी टू गेन इलेक्ट्रॉन. फ्लोरीनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असल्यामुळे त्याला इलेक्ट्रॉन घेण्याची जास्त ॲबिलिटी आहे, त्याच्यापेक्षा क्लोरीनची कमी आहे, म्हणून त्याची इलेक्ट्रॉन घेण्याची कॅपॅसिटी कमी. मग ज्याची मोर इज द ऍक्सेप्टिंग कॅपॅसिटी ऑफ इलेक्ट्रॉन, जेवढी इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करण्याची कॅपॅसिटी, ऍक्सेप्टिंग कॅपॅसिटी मोर, नॉन मेटल मोर. डोनेटिंग कॅपॅसिटी मोर,
मेटल इज द मोर. मीन्स मेटॅलिक ॲबिलिटी इलेक्ट्रॉन डोनेट केल्यावर, नॉन मेटॅलिक ॲबिलिटी इलेक्ट्रॉन घेतल्यावर. मग कोण घेतो जास्त लवकर? कारण ज्याची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जास्त दॅट विल ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन मोर इझिली. म्हणून ह्याचं नॉन मेटॅलिक कॅरेक्टर मोर फ्लोरीनचं, त्याच्यापेक्षा कमी क्लोरीनचं, त्याच्यापेक्षा कमी ब्रोमीनचं, त्याच्यापेक्षा कमी आयोडीनचं, त्याच्यापेक्षा कमी ऍसिड. कारण टॉप टू बॉटम साईज काय होत चालली? वाढत चालली. इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी काय होत चालली? इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी इज डिक्रीजिंग फ्रॉम टॉप टू बॉटम. टेंडन्सी टू अट्रॅक्ट इलेक्ट्रॉन इज डिक्रीजिंग. मग ज्याची अट्रॅक्शन पॉवर जास्त त्याचं नॉन मेटॅलिक कॅरेक्टर जास्त. आणि म्हणून फ्लोरीनपेक्षा टॉप टू बॉटम क्लोरीनची नॉन मेटॅलिक कॅरेक्टर कमी, त्याच्यापेक्षा ब्रोमीनचं कमी, त्याच्यापेक्षा आयोडीनचं कमी, त्याच्यापेक्षा ऍस्टेटाईनचं कमी. म्हणून नॉन मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम. सो दॅट इज अबाउट द नॉन मेटॅलिक कन्सेप्ट. नेक्स्ट वन इज व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट इज ऑक्सिडेशन स्टेट्स ऑफ 16th, 17th and 18th group. Remember guys, oxidation state means nothing but it is the actual charge on any element in its compound state. That charge may be negative, that charge may be positive or zero. Whatever charge, actual charge which an element bear in its compound state is called oxidation state of that element. Now remember guys, oxygen, sulfur, selenium, tellurium and polonium. See, oxygen, if you talk about the general electronic configuration, they have ns2 np4. Means they can lose from -2 to +6. बघा ते केवढ्या ऑक्सिडेशन स्टेट दाखवतात. -2 to +6 म्हणजे कारण टू कम्प्लीट देअर ऑक्टेट. आता यांच्याकडे किती इलेक्ट्रॉन आहेत? 4 आणि 2 6. मीन्स फॉर कम्प्लिटिंग ऑक्टेट दे ऍक्सेप्ट 2 इलेक्ट्रॉन. 2 घेतील म्हणून त्यांच्यावर कधी कधी काय राहील चार्ज? -2 पण राहील. -1 +1 +2 +3 +4 +5 +6. But generally the +6 oxidation is shown by particularly by sulfur. कारण ऑक्सिजन जनरली हा -2च दाखवतो. In some cases H2O2, see this is showing -1 oxidation state. peroxide मध्ये काही -1 ऑक्सिडेशन स्टेट दाखवतो. Here it is OF2 मध्येही त्याच्यात तसंच आहे. इट इज शोईंग +1 ऑक्सिडेशन स्टेट. तर ह्या ज्या काही ऑक्सिडेशन स्टेट्स आहेत, तर ऑक्सिजन जनरली डोंट शो द हायर ऑक्सिडेशन स्टेट बिकॉज देर इज नो स्कोप फॉर इन्क्रीजिंग ऑर एक्सपांडिंग इट्स इलेक्ट्रॉन. ऑक्सिजन मध्ये डी ऑर्बिटल नाही लेकरांनो, आणि डी ऑर्बिटल त्याच्या पुढे नसल्यामुळे तो स्वतःचे इलेक्ट्रॉन अनपेअर्ड करू शकत नाही. कारण जेवढे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असतात सहसा तेवढी त्याच्यातली काय असते? ऑक्सिडेशन स्टेट असते. नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन इक्वल टू जनरली नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन इक्वल टू ऑक्सिडेशन स्टेट. आणि ऑक्सिजन मध्ये सहसा इफ यू टॉक अबाउट ऑक्सिजन 1s2 2s2 2p4 मीन्स ऑक्सिजन हॅज 1 2 3 4. ऑलरेडी त्याच्याकडे किती इलेक्ट्रॉन आहेत? 2 इलेक्ट्रॉन आहेत. आणि म्हणून त्याला कंप्लीट करण्यासाठी, हे पूर्ण करण्यासाठी 2 घ्यावे लागतील. म्हणून त्याच्यावर कोणता चार्ज येतो? -2. इन द केस ऑफ सल्फर, सल्फरच्या मात्र काय आहे? 3d4 3p4 आहे. 3p4 3s2 3p4. 3p च्या नंतर कोण आहे? 3d कसं आहे? त्यांच्याकडे रिकाम आहे. 3d इज एम्प्टी. आणि तो काय करू शकतो? स्वतःची ऑक्सिडेशन स्टेट करण्यासाठी ह्याच्यातले इलेक्ट्रॉन एक एक पुढे जम्प करून सगळ्या इलेक्ट्रॉनला काय करू शकतो? अनपेअर्ड करू शकतो. आणि म्हणून फ्लोरीन मध्ये कधी कधी मग 3s मध्ये एकच राहतो, 3p मध्ये एक 3 राहतात. हे बघा लाईक दिस 3. अँड हेअर इट इज 1 1. किती झाले? 1 2 3 4 5 6. त्यानं डी ऑर्बिटल रिकामा असल्यामुळं स्वतःमधले इलेक्ट्रॉन पुढे जम्प केले. आणि हे कुणामुळे झालं? डी ऑर्बिटलमुळे. ऑक्सिजन मध्ये ते डी ऑर्बिटल ऑब्सेंट आहे. अँड देअर फॉर ऑक्सिजन डोंट एक्सपांड इट्स इलेक्ट्रॉन इन द एम्प्टी डी ऑर्बिटल. त्यांच्याकडे डी नाहीच आहे, पण सल्फर मध्ये ते डी आहे. आणि त्याच्यामुळे सल्फर जास्तीत जास्त ऑक्सिडेशन स्टेट कोणत्या दाखवतो? +6. तर सल्फर, सेलेनियम हे +6 ऑक्सिडेशन स्टेट दाखवतात. म्हणजे बघा +2 +4 +3 ह्या ऑक्सिडेशन स्टेट हे वरचे दाखवायले. पण फ्रॉम टेलुरियम टू पोलोनियम, टेलुरियम पासून पोलोनियम पर्यंत मात्र +4च दाखवली चालली. सेलेनियम, सल्फर कोणती दाखवायले? दे आर शोईंग +6. सेलेनियम, सल्फर दे आर शोईंग +6 ऑक्सिडेशन स्टेट. बट the
टेल्युरियम अँड पोलोनियम दीज आर नॉट शोविंग +6 ऑक्सिडेशन स्टेट. ह्याचं काय कारण आहे त्याच्यासाठी आपल्याला शिकायचा इनर्ट पेअर इफेक्ट. लक्षात घ्या काय अतिशय महत्वाचा इफेक्ट वरपर्यंत, कारण ह्यांचं सगळ्यांचं तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे, NS2 NP4 4 आणि 2 6. प्रत्येक जण 6 देऊ शकतो, हा 6 देऊ शकतो, हा 6 देऊ शकतो, हा 6 देऊ शकतो. इट कॅन ऑल्सो लूज 6, इट कॅन ऑल्सो लूज 6. देन दीज आर लुझिंग 6 बट दीज आर नॉट लुझिंग 6, दीज कॅन लूज ओनली 4. ते फक्त 4च द्यायलेत, 6 का देत नाहीत, म्हणजे फक्त त्यांनी P मधले 4 द्यायलेत, S मधले का नाही. यस का देत नाही ह्या टेल्युरियम आणि पोलोनियम मध्ये, त्याचं कारण बघायचं. अँड द रिझन इज इनर्ट पेअर इफेक्ट. द रिझन इज इनर्ट पेअर इफेक्ट. काय होतं इनर्ट पेअर इफेक्ट मध्ये, टेल्युरियम आणि पोलोनियम मध्ये साईज वाढते. साईज काय झालेली वाढली, साईज वाढली म्हणजे नंबर ऑफ प्रोटॉन्स वाढलेत. नंबर ऑफ प्रोटॉन्स वाढलेत म्हणजे न्यूक्लिअर चार्ज सुद्धा वाढलाय. न्यूक्लिअर चार्ज वाढलाय, साईजही वाढली, पण न्यूक्लिअर चार्ज इज इन्क्रीज्ड मोर. साईज वाढले नो डाऊट, इलेक्ट्रॉन वाढलेत नो डाऊट, प्रोटॉन वाढलेत, बट प्रोटॉन आर इन्क्रीज्ड ऍट हायर रेट. प्रोटॉन इतके वाढले की न्यूक्लिअर चार्ज खूप वाढलाय. अँड इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इज मोर दॅन इन्क्रीज इन साईज. साईजच्या प्रमाणात न्यूक्लिअर चार्ज इज डॉमिनंट. टॉप टू बॉटम साईजही वाढले, पण टॉप टू बॉटम काय वाढलाय, न्यूक्लिअर चार्ज. न्यूक्लिअर चार्ज वाढला म्हणजे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज, साईजही वाढली, पण साईजच्या कंपॅरिझन मध्ये न्यूक्लिअर चार्ज इज इन्क्रीज्ड बाय हायर रेट. मग न्यूक्लिअर चार्ज हा वाढलेला काय करायला, ह्या S ला स्वतःकडे ओढायलाय, कारण S मध्ये S ऑर्बिटल टेल्युरियम आणि पोलोनियम मध्ये आणि S ऑर्बिटलच्या इलेक्ट्रॉनला स्वतःकडे ओढायलाय. Pच्याला तो ओढू शकत नाही, पण Sच्याला ओढल्यामुळे S इलेक्ट्रॉन्स, दीज टू इलेक्ट्रॉन्स आर टाइटली हेल्ड. These two S electrons are tightly held, and therefore now tellurium and polonium can lose only these 4. फक्त हे 4च लूज करू शकतात, कोण, टेल्युरियम अँड पोलोनियम. बट दीज कांट लूज दिस S इलेक्ट्रॉन. हे S देऊ शकत नाहीत, कोण, टेल्युरियम आणि पोलोनियम. मग मला सांगा, हे 4 देऊ शकतात म्हणजे फक्त कोणती ऑक्सिडेशन स्टेट दाखवू शकतात, दे कॅन शो ओनली +4. दे कांट शो +6 लाईक सल्फर सेलेनियम. हे सल्फर सेलेनियम सारखे +6 दाखवू शकत नाहीत. सो दिस इज द रिझन बिहाइंड अँड धिस इफेक्ट. कारण फक्त किती इलेक्ट्रॉन त्यांनी देऊ शकत नाही, 2 इलेक्ट्रॉन. ह्या 2 इलेक्ट्रॉन कशा झाल्या रे, इनर्ट झाल्या. S ऑर्बिटल मधल्या 2 इलेक्ट्रॉन, टेल्युरियम आणि पोलोनियम मधल्या S ऑर्बिटल मधले 2 इलेक्ट्रॉन न्यूक्लिअर चार्ज मुळे काय झाले, इनर्ट झाले, आणि ही इलेक्ट्रॉनची पेअर, म्हणून ह्या इफेक्टला काय म्हणायचं, इनर्ट पेअर इफेक्ट. अँड दिस इनर्ट पेअर इफेक्ट इज शोन बाय टेल्युरियम अँड पोलोनियम. तर टॉप टू बॉटम +4 ऑक्सिडेशन स्टेट फक्त कोण दाखवतं, टेल्युरियम. +6 फक्त सेलेनियम पर्यंतच दाखवली जाते. देन +6 बिकम्स अनकॉमन, द कॉमन बिकम्स +4 फॉर टेल्युरियम अँड polonium. That is the inert pair effect. And the next one is the now in the same happens in the case of 17th group also. 17th group also fluorine can show from -1, 0, +1, +2, +3 up to +7. बघा, they also show variable oxidation state. पण फ्लोरीन मात्र फक्त ह्या 2 दाखवतो. कोणत्या, एक तर -1 आणि 0 जनरली, स्पेशली. नाउ इफ वी टेक, आय हॅव टेकन हिम सम एक्झाम्पल. समजा आता इथं फ्लोरीनची काढायची म्हणून 2, X म्हणजे फ्लोरीन प्लस कॅल्शियम. कॅल्शियमची किती असते, 2 इज इक्वल टू 0, 2x इज इक्वल टू -2, x इज इक्वल टू -2/2 इज इक्वल टू -1. म्हणजे फ्लोरीन कोणती दाखवला, -1. F2 मध्ये ज्याची काढायची त्याची X प्लस दुसरा कोण आहे, फ्लोरीन, त्याच्यावरचा काय आहे, -1 इज इक्वल टू 0, x इज इक्वल टू 2x इज इक्वल टू 0, x इज इक्वल टू 0/2. 0/2 म्हणजे 0, म्हणजे फ्लोरीन इथं काय दाखवायला, 0 पण दाखवायला. CaF2 मध्ये फ्लोरीन काय दाखवायला, -1 दाखवायला. इथं फ्लोरीन परत काय दाखवायला, -1 दाखवायला. इथं फ्लोरीन किती दाखवायला, सी हिअर फ्लोरीन, हिअर सी क्लोरीन, हिअर how much it is showing to -3. here आयोडीन इथं किती दाखवायला, बघा, 4 2 8, 4 2 8, -8, आणि हे किती आहे, 2.
आयोडीनची हेअर 2x -8 इज इक्वल टू 0. 2x is equal to 8/2 is equal to 4. See here, means this is showing +4. बघा, here it is +3. ClF3 मध्ये +3 +4 म्हणून मी म्हणलं -1 0 +1 +2 +3 +4 +5 +6 +7 पर्यंत. बघा आता हे वाढत आहे. here it is क्लोरीन. क्लोरीन काय आहे x प्लस हायड्रोजनची 1 प्लस 3 कोण आहेत ऑक्सिजन. एका ऑक्सिजनवर -2 इज इक्वल टू 0. नाव 3 2 जा -6 प्लस 1 -5 x इज इक्वल टू -5 पलीकडे जाऊन +5. सी हेअर +5. Cl2O6 याच्यामध्ये परत ही दाखवेल +6. Cl किती आहेत 2x प्लस 6 इलेक्ट्रॉन -2 इज इक्वल टू 0. नाव 6 2 जा -12 इज इक्वल टू 0. 2x -12 2x is equal to 12 x is equal to 12/2 is equal to +6. See here it is +6, here it is +7 कारण हा -7 पलीकडे जाऊन +7 म्हणजे आयोडीन means the 17th group element show variable oxidation state. फ्लोरीन शो लिमिटेड कारण त्याच्यात डी नाही, पण बाकीची मात्र काय आहे, क्लोरीन मध्ये डी ऑर्बिटल आहे, तो स्वतःची इलेक्ट्रॉन काय करू शकतो पुढे एम्प्टी डी मध्ये टाकून अनपेड करू शकतो. पण जेवढे अनपेड इलेक्ट्रॉन मी आता सांगितलं जनरली अनपेड इलेक्ट्रॉन इक्वल टू ऑक्सिडेशन स्टेट. So this is the case of 17th and 18th group. Generally remember guys, from helium to krypton they don't show any bonding, they don't accept electron, they don't lose electron. But in the case of xenon means xenon is showing, see this is XeF2, here x plus 2 minus 1 is equal to 0, x is equal to -2 पलीकडे जाऊन +2. म्हणजे झेनॉन मात्र काही ऑक्सिडेशन स्टेट दाखवतो. XeF2 XeF4 you can calculate these. So this is all about the oxidation states of 16th 17th and 18th group. आणि नेक्स्ट आहे कॅटॅनेशन. कॅटॅनेशन मध्ये फक्त सल्फर कॅन बाइंड टू सो मेनी सल्फर अँड इट कॅन फॉर्म सल्फेन. कॅटॅनेशन म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे, मालिका बंधन मीन्स टेंडन्सी ऑफ अन ॲटम टू कनेक्ट टू लार्ज नंबर ऑफ ॲटम. एखाद्या ॲटमची अनेक बाजूला आपल्या अनेक ॲटमला जोडण्याच्या क्षमतेला काय म्हणतो कॅटॅनेशन. आणि 16व्या ग्रुपमध्ये सल्फर हा काय दाखवतो कॅटॅनेशन टू फॉर्म सल्फेन्स.